शंकरपाळी बघूनच लक्षात आलं असेल की ही शंकरपाळी किती खुसखुशीत झाली असेल. तोंडात टाकताच विरघळेल अशी शंकरपाळी कशी करायची ते बघूया. पण त्याआधी चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि छान छान कमेंट करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 3 वाट्या मैदा घेतलेला आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर 250 ग्रॅम मैदा आहे. त्यासाठी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे, थोडी वेलची पावडर आणि अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे आणि पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. सुरुवातीला गॅसवर अर्धी वाटी पाणी आणि साखर घालून घ्यायची. त्यानंतर साखरेचा इथं आपल्याला पाक करायचा नाही, फक्त साखर पाण्यात विरघळून घ्यायची. साखर विरघळली की गॅस बंद करायचा आणि यामध्ये वेलची पावडर घालून थोडं मिक्स करायचं आणि हे पाणी थंड करायला ठेवायचे. आता इथे अर्धी वाटी तूप गॅसवर गरम करायला ठेवायचे. तूप चांगले गरम झाले की गॅस बंद करायचा. त्यानंतर ताटामध्ये एका चाळणीमध्ये हा मैदा आपण घेतलेला चाळून घ्यायचा. इथं मी 3 वाट्या मैदा घेतलेला आहे, म्हणजे 250 ग्रॅम हा मैदा आहे. यामध्ये आपण गरमच तूप घालून घ्यायचं. तूप थंड करायचं नाही, हे गरम गरमच तूप यामध्ये घालून घ्यायचं. सुरुवातीला तूप गरम असल्यामुळे चमच्यानं थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आता हाताने थोडं थोडं हे तूप पिठाला सगळीकडे चोळून घ्यायचं. आता यामध्ये चवीसाठी थोडंसं चिमटभर मीठ घालून घ्यायचं आणि आता 1-2 मिनिट हे तूप पिठाला चांगलं चोळून घ्यायचं. तूप सगळीकडे पिठाला लागलं पाहिजे अशा पद्धतीने चोळून घ्यायचं आणि याचा अशा पद्धतीने गोळा बनला की समजायचं आपलं तूप हे यामधलं परफेक्ट आहे. आता यामध्ये आपण जे थंड केलेलं साखरेचं पाणी होतं ते थोडं थोडं घालून आपल्याला घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे. शंकरपाळीचं पीठ कधीही सैल मळायचं नाही. हे पीठ शंकरपाळीचं कधीही पीठ घट्ट मळायचं आणि पाणी थोडं थोडं घालून याचा आपल्याला घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने 1-2 मिनिट हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आणि ही शंकरपाळी हे तुम्हाला सांगितलेलं प्रमाण एकदम परफेक्ट प्रमाण आहे. अशा पद्धतीने इथं घट्ट गोळा मी बनवलेला आहे आणि आता याला झाकण लावून एक अर्धा तास असंच ठेवून द्यायचं. अर्ध्या तासानंतर हे पीठ अजून थोडंसं घट्ट होतं आणि याला पुन्हा 1 मिनिटभर हाताने कुस्करून घ्यायचं. त्यानंतर या पिठाचे ते मी 2 गोळे बनवून घेणार आहे. अशा पद्धतीने पिठाचे मी 2 गोळे मोठे मोठे गोळे बनवून घेणार आहे. आता पोळपीठावर यातला एक गोळा ठेवून तो गोळा आपण मळून घ्यायचा आणि ही पोळी एकदम पातळ पण ठेवायची नाही, एकदम जास्ती जाड पण ठेवायची नाही. मीडियम अशी ही पोळी लाटून घ्यायची आणि चाकूने आपल्याला हवा त्या साईजमध्ये शंकरपाळी कट करून घ्यायची. साईडचा भाग हा मी काढून पुन्हा त्या दुसऱ्या पिठामध्ये हा मिक्स करून घेणार आहे आणि आता याच्या मी चौकोनी शंकरपाळ्या पाडून घेणार आहे. आपण हव्या त्या साईजमध्ये शंकरपाळी कट करून घ्यायची. आता इथे मी या साईजची शंकरपाळी कट करून घेतलेली आहे. एकदम जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही, मीडियम अशी शंकरपाळी कट करून घेतलेली आहे. आता गॅसवर मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल एकदम कडक करायचं नाही, मीडियम तेल ठेवायचं. गॅस पूर्णपणे लो ठेवायचा आणि लो गॅसवरच ह्या थोड्या थोड्या शंकरपाळ्या घालून लो गॅसवर पूर्णपणे 4 ते 5 मिनिट या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या. सुरुवातीला एक अर्धा मिनिट लगेच याला हलवून घ्यायचं नाही. एक अर्धा मिनिट झाला की मग याला चमच्याने थोडंसं परतून घ्यायचं. तुम्ही बघू शकता ही शंकरपाळीला लेयर्स किती आलेले आहेत. याच्यावरूनच समजतं की ही शंकरपाळी किती खुसखुशीत झाली असेल. एखादा 2 मिनिट लो गॅसवरच तळल्यानंतर ही फुलून खूप आलेली आहे, म्हणजे दुप्पट तिप्पट ही शंकरपाळी झालेली आहे. आता याला लो गॅसवर एक 4 ते 5 मिनिट असंच मी तळून घेणार आहे. त्यानंतर इथे माझ्या ह्या शंकरपाळ्या तळून झालेल्या आहेत. एकदम ही शंकरपाळी खुसखुशीत झालेली आहे आणि याला लेयर्स पण भरपूर आलेले आहेत. तुम्हाला बघितल्यावरूनच लक्षात आलं असेल. जर व्हिडिओ आवडला तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.